या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। दिस न्यूज इज प्रेझेंटेड बाय विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। राणेंनी कॅलिफोर्निया करण्यापेक्षा कोकण भकासच केलं, विनायक राऊतांचा हल्लाबोल। राऊतांसाठी नितीन बांगुडे पाटलांची माणगावात सभा आणि वैभव नाईक राऊत बनू नका, दीपक केसरकरांचा सल्ला। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। दिस न्यूज इज प्रेझेंटेड बाय विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। आता पाहूया सविस्तर बातम्या। विनायक राऊत स्वतःच्याच सभेत काहीतरी गडबड करतील आणि नारायण राणेंचं नाव घेतील, त्यामुळे विनायक राऊतांपासून सावध राहा अशी भीती मंत्री दीपक केसरकरांनी व्यक्त केली आहे। ही लहान लोक आहेत, त्यामुळे राणेंवरच्या टीकेला उत्तर द्यायला आम्ही आहोत, राणेंना यात लक्ष द्यायला नको असा टोलाही राऊतांना लगावलाय। पाहुयात काय म्हणाले दीपक केसरकर। गोष्ट अशी आहे की या लोकांची आयडिया असते ते आपणच आपल्या सभेमध्ये गडबड करतील आणि राणे साहेबांचं नाव घेतील अशी सुद्धा शक्यता आहे आणि त्याच्यामुळे यांच्यापासून लोकांनी सावध राहिलं पाहिजे आणि राणे साहेबांनी यांच्याबद्दल बोलण्याची गरजच नाही। हे छोटे छोटे लोक आहेत, यांची उत्तरं द्यायला आम्ही सक्षम आहोत आणि कामातून उत्तर द्यायचं असं आम्ही कामातून उत्तर देऊ। कामासाठी आमच्याकडे यायचं आणि नंतर टीका करायची। आमदार वैभव नाईक दोन्ही राऊत बनू नका असा सल्ला दीपक केसरकरांनी दिलाय। व्हॅनिटी व्हॅनच्या टीकेवर त्यांनी उत्तर दिलंय। पाहुयात काय म्हणालेत केसरकर। आमच्या काय प्रचार सभा नाही, आमच्या जाहीर सभा ज्यावेळेला सुरू होतील त्यावेळेला त्यांना कळतेल की लोकांच्या प्रेम काय असतं ते। सध्या तर मी नुसत्या वाड्यावाड्यांना भेट देतोय। आजच्या सभेला बघा, मगाशच्या केसरीच्या सभेला बघा किती लांबून लांबून कार्यकर्ते आले होते। हे तर नुसते आमचे प्रमुख कार्यकर्ते आहेत। जनता जेव्हा दिसेल ना त्यावेळेला तुम्हीच राऊतना सांगाल की आता बाबा तुम्ही चला, आमची ताकद राहिली नाही, कामाला आमच्याकडे येता आणि आमच्यावरच टीका करता। थोडं तरी कुठेतरी मनाला तरी तुमच्या वाटलं पाहिजे की जी माणसं आपल्याला कामाच्या निमित्ताने मदत करत असतात, आपल्या मतदारसंघामध्ये निधी देत असतात, थोडी तरी आपल्या मनाला असं बोलताना कुठेतरी दुखलं पाहिजे आणि ते दुखत नसेल तर तुम्हीसुद्धा त्यांच्यासारखे बनला की काय असा संशय मला निश्चितपणे येईल। आणि म्हणून राऊत बनू नका, दोन्ही राऊत, संजय राऊतही बनू नका, विनायक राऊतही बनू नका, वैभव नाईक राहा, एवढा मी त्यांना सल्ला देतो। शहरात प्रभाग क्रमांक 5 मध्ये माजी आरोग्य सभापती सुधीर आडिवरेकर यांच्या पुढाकारातून महायुतीचे उमेदवार तथा केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला। मोठ्या संख्येने महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते या प्रचारात सहभागी झाले होते। केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना शहरासह मतदारसंघातून मोठा लीड देणार असल्याचा दावा महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी केला। जुना बाजार येथील नरसोबा मंदिर इथं श्रीफळ ठेवत महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला। डोर टू डोअर जात महायुतीच्या पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी नारायण राणेंना विजयी करण्यासाठी मतदानाचं आवाहन केलं। प्रसंगी माजी आमदार राजन तेली, युवा नेते विशाल परब, माजी नगराध्यक्ष संजू परब, माजी उपनगराध्यक्ष राजन पोकळे, माजी आरोग्य सभापती सुधीर आडिवरेकर, बाबू कुडतरकर, देव्या सूर्याजी, अजय गोंदावळे, संतोष गावस, बंटी पुरोहित, मोहिनी मडगावकर, किशोर चिटणीस, परीक्षित मांजरेकर, अर्चित पोकळे, केतन आसगावकर, सत्यवान बांदेकर आदींसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते। मध्ये ही प्रचाराची सुरुवात आता झालेली आहे। पहिली सुरुवात इथे झाली आणि आता जवळजवळ सगळ्या 8ही प्रभागात एकाच वेळी सुरुवात या ठिकाणी होणार आहे। आता आमचे कुडतरकर साहेब आहेत, संजू परब आहेत, पोकळे साहेब आहेत, विशाल आहे आणि इथले स्थानिक नगरसेवक आणि सगळेच पदाधिकारी या सगळ्या प्रचारात मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलेला आहे। निश्चितपणे या संपूर्ण सावंतवाडी शहरात नाही तर सावंतवाडी तालुका आणि सावंतवाडी विधानसभेत या 6ही विधानसभेचं सगळ्यात जास्त मताधिक्य जे आहे ते या ठिकाणी राहणार आहेत। कारण इथे आम्ही सगळीच मंडळी, भारतीय जनता पक्ष आहेत, त्याच्याबरोबर केसरकर साहेब आहेत, त्याच्याबरोबर मनसेची सगळी मंडळी आहेत, राष्ट्रवादीची सगळी मंडळी आहेत, अधिक RPIचे आठवले साहेब गटाची सगळी मंडळी आहेत। त्यामुळे आमच्याकडे सगळ्याच गटाची मंडळी
एकत्रित राहून महायुतीचं या ठिकाणी काम करते आणि म्हणून हा जो रिझल्ट आहे हा साई विधानसभेत सावंतवाडी विधानसभेचा रिझल्ट हा उजवा असणार. 100+ जागा देऊन निवडून आणायचं आहे. या मतदारसंघापुरतं म्हणायचं झालं, विधानसभा मतापुरतं मी बोलतो की एक राणेसाहेबांसारखे आणि दीपकबाईंसारखे जी ज्यांना द्रष्टे नेते आहेत की ज्यांना विकासाच्या स्पष्ट कल्पना त्यांच्याकडे आहेत, हे दोघेजण एकत्र येतील तर या मतदारसंघाबरोबरच रत्नागिरी सिंधुदुर्ग जो लोकसभा मतदार त्याचं चित्र त्याचा नक्षा वेगळा असेल हे निश्चितपणे मी सांगू शकतो. पहिल्यांदा सावंतवाडी शहरामध्ये आज इथं नरसोबा मंदिरात नारळ ठेवलेला आहे आणि आज प्रचाराची सुरुवात होत आहे. घरोघरी पत्रकं वाटत आहे. जर तुम्ही आजचा जर जोश बघितला तर तुमच्या लक्षात येईल इथे 100% 80%च्या वर आपल्याला मतं मिळतील. दीपकबाईंची साथ आहे, राष्ट्रवादीची साथ आहे, सगळ्यांची आणि खास करून सगळ्या जनतेची साथ आहे. मोदींना पंतप्रधानांकडे जनता इच्छुक आहे. त्यामुळे आम्ही निश्चितपणे 80%च्या वर जाऊ. आमचे वरिष्ठ सगळे नेते आले आहेत, दीपकबाईंचे नेते आले आहेत आणि सगळ्यांची मनं चांगली जुळलेली आहेत. मला वाटतं 80% तेली साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण राष्ट्रवादी पक्ष सुद्धा आमच्यासोबत आहे. सगळे पक्ष एकत्र झाल्यानंतर 80%च्या वरती 85% पर्यंत जाण्याची क्षमता आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जोरावरती आहे. आम्ही पदाधिकारी आहोतच, पण सगळे कार्यकर्ते हे पेटून उठलेले आहेत. नरेंद्र मोदी भाई साहेबांची 400 पारचा नारा हा या कोकणातनं सुरू होणार आणि येणाऱ्या काळामध्ये नारायणराव राणे साहेब हे 2.5 ते 3 लाखापेक्षाही मताधिक्य घेऊन चांगल्या लीडने येणार एवढं मी या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला सांगतो. आपण एकच सांगतो की आम्ही सगळे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहोत, राणे साहेबांचे कार्यकर्ते आहेत, मोदी साहेबांचे आणि चव्हाण साहेबांचे कार्यकर्ते आहोत. आम्हाला एकच शिकवण आहे, जिथे अडचण येते त्या ठिकाणी आपण धावून जायचं आहे. प्रत्येक कार्यकर्ता हा सोशल वर्क करतोय, त्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाचा उमेदवार जोरात निवडून आला पाहिजे. या जोमासाठी ताकद जी लावायची असेल ते आमचे सगळे नेते एका जोमाने काम करतायत आणि त्यापैकी मी आहे. त्यामुळे एवढंच सांगतो की येणाऱ्या काळात नारायणरावने साहेबांना आम्हाला मताधिक्य द्यायचं आहे. त्यामुळे मी आजचा एक घोषवाक्य बोलतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करू. नरेंद्रभाई मोदी साहेबांचा, राणे साहेबांचा, चव्हाण साहेबांचा. महायुती आणि आम्ही भाजप सगळं म्हणजे शिवसेना भाजप एकत्र येऊन महायुतीमध्ये येऊन प्रचार करत आहोत. आज इथे आम्ही पहिल्यांदाच प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे आणि आम्ही सगळेजण एकत्र येऊन सगळ्या महिला वर्ग सगळे पुरुष वर्ग एकत्र येऊन आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि 80%च्या वर वतीने आमच्या दादांना म्हणजे नारायण राणे साहेबांना मिळणार आहे. हे आम्ही आता सगळ्यांसमोर शब्द देतो. आम्ही सगळ्या महिलांचं 51% मतदान हे महिलांचं आहे आणि सगळ्या महिला आम्ही एकत्र राहून हे 4-5-7 दिवस जे आहेत ते दिवस रात्र आम्ही काम करणार आहोत आणि दादांना इथून लीड मिळून आम्ही देणार आहोत. खासदार विनायक राऊत यांच्या कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये 27 एप्रिलला होणाऱ्या वागदे नांदगाव इथं घेण्यात येणाऱ्या सभेला निवडणूक आयोगानं फक्त 2 तास परमिशन दिली. त्यामुळे वागदे येथील सभा लवकर आटोपती घ्यावी लागली. यामध्ये काही नेत्यांची भाषणं देखील झाली नाहीत. त्यामुळे विनायक राऊत भडकल्याचं पाहायला मिळालं. याबाबत ठाकरे गटाचे नेते काय म्हणाले पाहूया. राऊत यांच्या सभेला फक्त 2 तास परमिशन देण्यात आलेली आहे. काय नेमका विषय प्रशासनाला? खरं म्हणजे ही 2 तासाची परमिशन देणं हे सगळ्यात मोठं चूक आहे. आम्ही ज्यावेळी प्रशासनाला विचारलं तर प्रशासनाने सांगितलं की आमचे कॅमेरामन त्या ठिकाणी 2 तासच अवेलेबल होऊ शकतात. प्रशासनाने कॅमेरामन किंवा त्यांची टीम असेल जी मतदान त्या ठिकाणी येते सभेच्या ठिकाणी ती 2 तासाऐवजी आणखी 4-5 टीम केल्या पाहिजेत आणि त्या ठिकाणी पाठवल्या पाहिजेत. कारण सभेचा टायमिंग जर दिला असेल तरी सभा ही थोडी लेट सुरुवात होते आणि उशिरा संपते. त्यामुळे सभेची वाढीव मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे आणि वाढीव मागणी ती मिळावी यासाठी आम्ही अर्ज केलेला आहे आणि हे प्रशासनाने ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे. कारण प्रशासनाचे एखाद्या विधानसभेत जर मिटिंग होत असतील तर त्या एखाद्या उमेदवाराच्या एका दिवशी आहे. आता आमच्या उमेदवाराच्या मिटिंग ह्या फक्त ह्या 15 दिवसात 2 वेळा होणार आहेत. 2 दिवसच फक्त त्या टायमिंग मिळणार आहे. त्याच्या टायमिंगनुसार जर तुम्ही सुरू करण्याचा घाट घातलात तर ह्या सभा कशा पार पडणार याचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो आहे. आज त्यामुळे कणकवलीतील काही सभा आटोपत्या घेण्यात आल्या. हो, खरं आताच ही वागद्याची सभा आमची त्याच पद्धतीने झाली. त्यांनी आम्हाला 11 ते 1 टायमिंग दिल्यामुळे आम्हाला 1 वाजताच परफेक्ट सभा आम्ही आटोपती घ्यावी लागली. राऊत यांनी काही अधिकाऱ्यांना समज दिलेला आहे त्याबद्दल. हो, राऊत साहेबांनी कलेक्टर साहेबांना फोन केलेला आहे आणि त्या पद्धतीने सभेचे आम्ही वाढीव टायमिंग मागितलेले आहेत पुढच्या सभेंचे आणि त्या प्रशासनाने आम्हाला द्यावेत ही आमची मागणी आहे. कुठेतरी दबाव असू शकतो असं अंदाज? काय तर काही होऊ शकतं. BJPचं सरकार आहे त्याच्यामुळे सरकारच्या नादाला लागून सरकारी अधिकारी काही गोष्टी करतात त्या आम्ही बघू.
याच्यापुढे काही. भाई आज आपली सभा होते, 2 तास सभेला मिळत आहेत आणि कुठेतरी दबाव असं वाटतं. मी पोलीस अधिकाऱ्यांना त्याचा जाब विचारलेला आहे आणि वेळ पडली तर मला निवडणूक आयोगाकडे त्यांची तक्रार करावी लागेल, पण त्यांनी मान्य केलेलं आहे झालेली चूक. ठीक आहे, आम्ही विसरून गेलेलो आहे, पुढच्या सभेचं टायमिंग सुधारलं जाईल. कणकवली येथे खासदार विनायक राऊत यांची सभा होती आणि ही सभा अवघी 2 तास परमिशन दिली होती निवडणूक आयोगाने. त्यासंबंधी सभा लवकर आटोपती घेण्यात आलेली आहे आणि राऊत त्यानंतर निवडणूक अधिकारी जे आहेत कणकवली प्रांताधिकारी जगदीश कातकर यांच्या दालनात दाखल झालेले आहेत. कारण 2 तासामध्ये ही सभा कशी होऊ शकते आणि आपल्या कार्यकर्त्यांना कसं संबोधित करू शकतो किंवा पदाधिकारी बोलण्याचा वेळ जातो आणि त्यामुळे कार्यकर्ते येण्यासाठी देखील वेळ जातो आणि त्यामुळे लवकरात लवकर ही सभा आटोपती घ्यावी लागते आणि त्यामुळे आपल्याला खूप कमी वेळ मिळतो असं त्यांनी इथे येऊन कातकर यांना सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर 2 तास सभेला मिळाल्यामुळे कुठे ना कुठेतरी ह्या सभेची चर्चा होत आहे. कशा पद्धतीने ही सभा आम्ही पार करणार असे त्यांचे कुठेतरी त्यांचे जे युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष यांनी सांगितलं आहे कुठेतरी याला राजकीय दबाव असू शकतो अशी देखील शंका व्यक्त केलेली आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी या कणकवली होणाऱ्या सभेमध्ये आता कोणाचा दबाव असू शकतो हे आता पाहावं लागणार आहे. उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. नारायण राणेंना मत म्हणजे मोदींना मत असं विधान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजापुरातील सभेत केलं होतं. यावर विनायक राऊतांनी टोला लगावलाय. पाहूया. मोदींना मत म्हणजे महागाईला मत, मोदींना मत म्हणजे बेरोजगारीला मत, मोदींना मत म्हणजे हुकुमशाहीला मत, मोदींना मत म्हणजे देशाची फाळणी करायला निघालेल्या दुसऱ्या हुकमी राजवटीचा हे मत असेल. हे आता लोकांना कळून चुकलेलं आहे. मोदींना मत म्हणजे महागाईला मत, मोदींना मत म्हणजे बेरोजगारीला मत, मोदींना मत म्हणजे हुकुमशाहीला मत, मोदींना मत म्हणजे देशाची फाळणी करायला निघालेल्या दुसऱ्या हुकमी राजवटीचा हे मत असेल. हे आता लोकांना कळून चुकलेलं आहे. मला निवडून दिलात तर कोकणचं कॅलिफोर्निया करू असं महायुतीचे उमेदवार नारायण राणे राजापुरातील सभेत म्हणाले होते. यावरून महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी या विधानाचा समाचार घेतलाय. कॅलिफोर्निया हा शब्द त्यांच्या महसूल मंत्री असल्यापासून मी ऐकतोय, म्हणजे 99 सालापासून. नारायण राणेंनी 99 सालापासून कोकणचा मी कॅलिफोर्निया करणार असं सांगायला सुरुवात केली. पण त्याच्या उलट ह्या कोकणला भकास करण्याचं काम नारायण राणेंनी केलेलं आहे. कॅलिफोर्निया करायचं तो सोडाच हो. या जिल्ह्यातली भूमी हडप प्रकल्पाच्या नावाखाली जमीन हडप करण्याचं जेवढं तुम्ही काम केलं आहे, ती जमीन जरी तुम्ही मोकळी करून लोकांना दिलात तरी खूप काय केल्यासारखं होईल. आणि त्या खासदार कशाला, आता तुम्ही केंद्रामध्ये या नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळातले तुम्ही मंत्री आहात हे तुम्ही विसरलात. आणि ज्या खात्याचे मंत्री आहेत ते खातं MSME ह्या 80 कोटी लोकांच्या हिताचं आहे हे सुद्धा त्यांना आठवत नाही. आणि तुम्ही कॅलिफोर्निया करण्याची भाषा काय करता? तर स्वतःच्या मंत्रिमंडळाचा अर्थ तुम्हाला कळला नाही ते तुम्ही या कोकणला काय तुम्ही भाग्य मिळवून देणार? नारायण राणेंच्या प्रचारासाठी झालेली राजापुरातील फडणवीसांची सभा आणि अमित शहांची रद्द झालेली पहिली सभा यावरून विनायक राऊतांनी टोला लगावलाय. मी जिल्हा परिषद निहाय माझ्या आता प्रचार सभांचा 3रा टप्पा सुरू आहे. कालपर्यंत चिपळूण होतो, आज पुन्हा कणकवली विधानसभा, उद्या रत्नागिरी आहे. पण आजपर्यंत नाही म्हटलं तरी 126वी माझी आजची सभा आहे, पहिली. आणि त्यामुळे ह्या सभांच्या माध्यमातून किंवा संपर्क मिटिंगच्या माध्यमातून मी लोकांपर्यंत पुन्हा एकदा जातो आणि त्यांचे विचार ऐकून घेतो, माझे विचार सांगतो आणि मी मतदानावर मशालरूपी मतदान करा अशा पद्धतीचे आशीर्वाद तुम्ही द्या अशी मी मागणी करतो. पण जबरदस्त प्रतिसाद आहे, उत्साहसुद्धा दांडगा आहे. आणि खरं म्हणजे इंडिया आघाडीचे सगळेच पदाधिकारी कार्यकर्ते एकजुटीने एकदिलाने ह्या प्रचारामध्ये सहभागी झालेले आहेत. देवेंद्र फडणवीसांना नाईलाजाने कालच्या सभेमध्ये ते बोलावं लागले आहे. पण दुसरं तुम्ही लक्षात घ्यावंच लागेल की देशाचे गृहमंत्री अमित शहा हे 24ला येणार होते, त्यांनी तो दौरा रद्द केला. कारण ह्या पडणाऱ्या उमेदवाराच्या प्रचारामध्ये जाण्यापेक्षा न जाणं बरं हे त्यांनी स्वीकारलं. देवेंद्र फडणवीस उद्धवजी ठाकरेंच्या वचननाम्यावर टीका करत असताना उद्धवजी ठाकरेंच्या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मिळालेली थेट कर्जमुक्ती, कोकणामधल्या कोकणवाशांना SDRF NDRFच्या नियम डावलून किंवा त्याच्यापेक्षा जास्त
दिलेली आर्थिक मदत तोक्ते आणि निसर्ग चक्रीवादळामध्ये ह्याच्याबाबत त्यांना विसर पडला असेल. आज सिंधुदुर्गसारख्या जिल्ह्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणणं हे साधी गोष्ट नाही आहे. एक नव्हे तर महाराष्ट्रामध्ये अशी 5 शासकीय वैद्यकीय महाविद्यालय उद्धवजींनी आणली आणि ज्या नारायण राणेंचा तुम्ही प्रचार करत होता त्यांनी स्वतःचं वैद्यकीय महाविद्यालय आणलं. पण त्याही पुढे जाऊन देवेंद्र फडणवीसांना मी एक प्रश्न विचारला होता, 2 प्रश्नाची उत्तरं मागितली होती की गव्हर्मेंट कॅथ लॅब जी गव्हर्मेंटकडून आम्ही मंजूर करून घेतली होती या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी, ती कॅथ लॅब केवळ आणि केवळ नारायण राणेंच्या हॉस्पिटलमधली कॅथ लॅब चालू राहिली पाहिजे म्हणून शासकीय कॅथ लॅब तुम्ही सोलापूरला पाठवण्याचं पाप ज्याने केलं त्याला जाब का नाही विचारलात? ह्या कोकणामध्ये कोणत्याही कोकणवासियांनी ग्रामपंचायतींनी मागणी न करताना सुद्धा तुम्ही सिडको प्राधिकरणाच्या माध्यमातून कोकणभूमी हडप का करताय ह्याची उत्तरं नाही दिले त्यांनी. येणाऱ्या 7 तारीखला लोकसभेची निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडी इंडिया आघाडीचे उमेदवार म्हणून पुन्हा एकदा विनायक राऊत यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी संधी दिलेली आहे आणि त्यांच्या प्रचारासाठी आज आपण या ठिकाणी जमलो आहोत. व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजयजी पडते, अमरसिंग सावंत, अतुलजी बंगे, माझे सहकारी आणि शिवसेनेचे तालुका प्रमुख राजन नाईक, माझे सहकारी मित्र आणि सिंधुदुर्ग जिल्हा काँग्रेसचे सदस्य विजय प्रभू, माझे सहकारी आणि कुडाळ तालुक्याचे अध्यक्ष अभयजी शिरसाट, श्रेया परब, युवा सेनेचे मंदार शिरसाट आणि ही सभा घेण्यासाठी ज्यांनी अतोनात मेहनत घेतली ते माणगाव खोऱ्यातील माझे सर्व सहकारी, या विभागाचे उपसरपंच, सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, आमचे रमा तामाणेकर, कृष्णा धुरी, आमचे रामा धुरी, राजू कविटकर, आमचे या ठिकाणी असलेले राहुल योगेश धुरी, अरुण नाईक, ॲडव्होकेट राहुल आणि सगळीच ही माझी सहकारी मंडळी आणि उपस्थित आपण या मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं तर शिवसेना कोणाची हा प्रश्न विचारणाऱ्यांना आज ही सभा म्हणजे उत्तर आहे. कारण शिवसेना कोणाची म्हणणाऱ्यांनी खरं तर कुडाळमध्ये आपण बघितलं असाल मुख्यमंत्र्यांची सभा झाली, 4-4 कोटी रुपये जिल्हा नियोजनातून खर्च झाले, जे खर्च आपले स्वतःच्या विकास कामासाठी होणार होते. खरं तर माणगाव खोरं हा पाटील साहेब शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि इथला प्रत्येक लोक हा खरं तर संघर्ष करणार आहे. खरं तर शिवसेना कोणाची म्हणणाऱ्यांना आजची सभा आणि आजची उपस्थिती ही खरं तर डोळ्यात अंजन घालणार आहे. आज शिवसेना कोणाची म्हणणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी खरं तर गेल्या 4 महिन्यापूर्वी कुडाळमध्ये सभा घेतली होती. शासनाच्या जिल्हा नियोजनामध्ये 4 कोटी रुपये खर्च केले होते, परंतु त्यांचं भाषण ऐकायला या ठिकाणी लोक, त्यांचं भाषण उभे राहिल्यावर लोक पाहायला लागले. आज खरं तर तुमचं भाषण या ठिकाणी 3 वाजता होतं, परंतु आज 5:30 वाजले. आपलं भाषण शिवसेनेचे उपनेते म्हणून ऐकण्यासाठी हजारो मंडळी या ठिकाणी 2 तास त्यातूनच खरं तर शिवसेनेचं या ठिकाणी प्रेम, या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरेंवरचं प्रेम या जनतेचं या ठिकाणी दिसून येतं. लोकसभेची निवडणूक महत्वाची निवडणूक आहे. आपल्यातल्या गेल्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये खरं तर आपण सुद्धा बसलो होतो हर घर मोदी आणि त्यामुळे घोषणा झाल्या की मोदी आल्यावर आपल्याला कळलं की प्रत्येकाच्या खात्यामध्ये 15 लाख रुपये जमा होतील, महागाई कमी होईल, प्रत्येकाला रोजगार मिळेल, औषधाच्या किमती कमी होतील. परंतु यातल्या कुठल्याही गोष्टी गेल्या 10 वर्षात मोदी कमी करू शकले नाहीत, ही खरं तर वस्तुस्थिती आहे. आज 10 वर्षांनी सुद्धा मोदी अनेक पक्षाचे लोक आपल्या पक्षात घेत आहेत, अनेक वेळा न झालेल्या कार्याची सुद्धा जाहिरात करत आहेत. टीव्हीवर आता बटन दाबलं की पहिल्यांदा कोलगेट असून दे, फेड अँड लवली असून दे, अशा जाहिराती यायच्या. परंतु आता बटन दाबलं की कोणत्या जाहिराती येत आहेत, काय येत आहेत? कारण त्यांनी काम केलं नाही. त्यांना माहिती आहे की लोक आपल्याला आता काम न केल्यामुळे लोक आपल्याला खरं तर या निवडणुकीमध्ये जाब विचारणार आहे. आज कुठेही गेलं, आपले आधार कार्ड असून देत, रेशन कार्डच्या दुकानात असून देत, जन्माचा दाखला असून देत,
रेशन दुकानावर असून देत, खताच्या दुकानात असून देत, सगळ्या ठिकाणी मोदींचे फोटो. खरं तर हा देश एका माणसाभोवती फिरवण्याचा प्रयत्न मोदी करतायत आणि त्याला या जनतेचा भारतातल्या जनतेचा त्याला विरोध आहे आणि तो आपल्याला 7 तारीखला दाखवायचा आहे. खरं तर आता बानगुडे पाटलांचे विचार ऐकण्यासाठी आपण उत्सुक आहात, त्यामुळे आपला जास्त वेळ घेणार नाही. परंतु गेल्या 10 वर्षामध्ये खासदार विनायक राऊत यांनी सामान्य कार्यकर्ता म्हणून सामान्य लोकांना भेटून सामान्य लोकांचे प्रश्न समजावले आणि ते प्रश्न जरी छोटे असले तरी तुमच्या दृष्टीने ते प्रश्न मोठे होते आणि ते प्रश्न सोडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. आपल्याला माहिती आहे की हत्ती हटाव मोहीम या ठिकाणी केली. आज अनेक ठिकाणी अनेक वेळा आपल्यातले जिल्ह्यातले रुग्ण गोवा बॉम्बवले जात होते. शासकीय मेडिकल कॉलेज या ठिकाणी सुरू झालं. कुडाळमध्ये चांगलं महिला हॉस्पिटल या ठिकाणी सुरू झालं. अनेक ठिकाणी BSNLची यंत्रणा कोलमडली असताना सुद्धा ती यंत्रणा सुस्थित करण्याचं काम राऊत साहेबांनी केलं. मुंबई गोवाचं चौपदीकरणाचं काम केलं. हे कामं करत असताना खरं तर सर्वात महत्वाचं काम त्यांनी कुठलं केलं असेल तर तुमच्या बरोबर, कारण तुम्ही ते काय का विश्वासाने त्यांना निवडून दिलं होतं. आज अनेक लोक या ठिकाणी शिवसेनेतनं गेलेत, अनेक आमिषांना बळी पडलेत, पण राऊत साहेब तुमच्या आमच्यावर या ठिकाणी प्रेम दाखवलं, तुमच्या आमच्यावरचा विश्वास त्यांनी मिळवून दिला नाही, तुमच्या आमच्याशी प्रामाणिक राहिलं. हेच खरं तर त्यांचं मोठं काम त्यांना या ठिकाणी निवडून दिलं. खरं तर आज मोदी आपलं काम सांगत नाही. मगाशी गौरीशंकर खोत यांनी म्हटलं त्याप्रमाणे आज नारायण राणे गेले 30-40 वर्ष या जिल्ह्याचं नेतृत्व करतायत. जिल्ह्याचं नेतृत्व करताना सांगतायत, बाहेर सांगतायत की मी आसाममध्ये कालचं भाषण होतं त्यांचं, मी युट्यूबवर बघितलं. आसाम मधल्या भाषणामध्ये सांगत होते की मी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असं महिला भवन बनवलंय की त्यातनं हजारो महिलांना रोजगार मिळतोय. खरं तर त्या महिला भवनची अवस्था अशी झाली आहे की 2-4 महिन्यात त्या महिला भवनचं लाईट बिल कट करण्यात येतं, कारण त्या ठिकाणी कुठलंही या ठिकाणी कार्यक्रमच होत नाही किंवा कुठलाही या ठिकाणी रोजगार नाही. आज खासगी मेडिकल कॉलेज त्यांनी उभारलं, पण त्यामध्ये एकाही रुग्णांना सिंधुदुर्ग जिल्ह्यातला मोफत उपचार झालेला त्यांनी दाखवावा आणि त्यामुळे त्यांच्याकडे कुठलं काम दाखवण्यासारखं नाही. आणि म्हणून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री काल आले होते आणि त्यांनी सांगितलं राणेकडे तुम्ही बघू नका, मत तुम्ही मोदींकडे द्या, त्यातच खरा राणे तुमचा पराभव आहे. खरं तर 13 निवडणुका भारतीय जनता पार्टीच्या 13 निवडणूक याद्या जाहीर झाल्या. पहिल्या यादीत जाहीर असेल, दुसऱ्या यादीत असेल, शेवटी यांचं नाईलाजाने आम्ही चेष्टा करून लागल्यावर राणे म्हणाले मला उमेदवारी द्या, नाहीतर मला या सिंधुदुर्ग जिल्ह्यात राहणं मुश्किल होईल आणि मग त्याने 13व्या यादीत त्यांचं नाव या ठिकाणी जाहीर केलं. खरं तर राणेंनी ही उमेदवारी घेताच कामा नये होती. जर आमचा आत्मसन्मान या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा ठेवला असता तर पहिल्या रांगेत बसणारा विद्यार्थी आज शेवटच्या रांगेत बसलाय. तो नपास होणार यामध्ये कुठली शंका नाही, तो नपासच होणार आहे, परंतु बसताना सुद्धा वर्गात 13व्या लाईनीत बसलाय. त्यामुळे खरं तर आपल्या या ज्या नेत्याला आपण एवढं मोठं केलं होतं त्या नेत्याने गेल्या आपल्या 10 वर्षात 20 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपली किंमत कुठे घेतली. फक्त उद्धव साहेबांवर बोलायचं, ठाकरेंवर बोलायचं, यासाठीच खरं तर त्यांना भाजपने सांभाळलं होतं. परंतु आता राणेंचं विसर्जन करण्याची वेळ आलेली आहे. खरं तर राणेंची दोन्ही मुलं हे राजकारण त्यांना कशाला पाहिजे. एक आपण स्वतः तर गेले 4 वर्ष केंद्रीय मंत्री होते. या जिल्ह्यामध्ये या माणगाव खोऱ्यामध्ये निवडणुका आल्या ती काही आश्वासनं द्यायची, परंतु निवडणुका झाल्यानंतर किती आश्वासनं पूर्ण केली. या ठिकाणी मला आठवतंय लोकसभा निवडणुकीत कृष्णा हॅचरी करतो म्हणून सांगितली होती, झाली काय हॅचरी? सांगितलं होतं ना, अनेक लोकांना रोजगार करतो हॅचरी करतो म्हणून सांगितलं. दुधाची या ठिकाणी डेअरी काढतो म्हणून सांगितली होती, परंतु आमच्या दुधाचे पैसे अजून देणं बाकी या ठिकाणी आहे. त्यामुळे दर निवडणुका आता सांगितलं काय पटेल साहेब, आता सांगितलं की 12,000 लोकांना जर्मनीला घेणार आहे. खरं तर तो फोटो जर्मनचं शिष्टमंडळ आलं होतं 4 दिवसापूर्वी, पण शिष्टमंडळाचा नुसता फोटो काढला आणि बोलले असतं तर त्यांना इंग्रजी बोललं असतं, लोकांना कळलं असतं काय बोलतायत ते. त्यामुळे ते बोलले नाहीत इंग्रजीत किंवा त्या बोलण्याचा व्हिडिओ आला नाही, फक्त फोटो आला की 12,000 तरुणांना जर्मनीला येणार आहे. आम्ही त्यांना एकच विनंती केली, तुमच्या 2 मुलांना आता उर्वरित आयुष्यात जर्मनीला घालायला लावा, म्हणजे या जिल्ह्यात सुधारणा. खरं तर आज धर्माच्या जातीच्या नावावर या ठिकाणी मतं मागण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. आपण तर खरं तर उद्धव साहेबांनी सांगितलं जे हृदयात आहे आमच्या ते आमचं हिंदुत्व आहे, हाताला काम दिलं ते आमचं हिंदुत्व आहे. खरं तर राम मंदिर बांधण्यामध्ये कोणचा हात आहे हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. बाळासाहेब ठाकरेंनी तेव्हा जर बाबरी मशीद पाळली नसती तर आज राम मंदिर उभं राहिलं नसतं. परंतु आज आपण बघितलं असाल की धर्माच्या आणि राम मंदिरच्या नावावर भारतीय जनता पार्टी राजकारण करते. काही दिवसापूर्वी प्रत्येक गावामध्ये अक्षता वाटण्यात आल्या. आपल्या गावामध्ये सुद्धा वाटल्या असतील, आमच्या गावामध्ये सुद्धा वाटल्या होत्या. मी कणकोलीवर राहतो, माझ्या घरी सुद्धा 4-5 या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आले.
आणि अक्षता वाटल्या, म्हणाले ह्या अक्षता अयोध्येवरून आल्या, तुमच्याकडे सुद्धा अयोध्येवरून आल्या होती ना. परंतु मी त्यांना बसवलं, चहा दिली आणि त्यातली एक वाटणारी माझ्याच वर्गातली मैत्रीण होती. तिला मी विचारलं बाकी जाऊन दे, रामाशपथ एकच गोष्ट खरी सांग, या अक्षता कुठून आल्या. त्यामुळे रात्री इथलेच काणेकरांच्या दुकानात घेतल्या जातं वाटलं. म्हणजे रामाच्या नावावर सुद्धा राजकारण करणारी ही माणसं या ठिकाणी आहेत. आता निवडणुका आल्यात, काही ठिकाणी आश्वासनं देतील, काही ठिकाणी आमच्यात आल्यानंतर तुम्हाला हे मिळेल म्हणून सांगेल. परंतु निवडणुका गेल्यात की ही लोक विसरतात, हा वारंवारचा अनुभव आहे. खरं तर या जिल्ह्यासाठी उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना खरं तर 2 वर्षाचा कालखंड मिळाली, पण 2 वर्षामध्ये जीएसटीचे पैसे केंद्र सरकारने दिले नाही. खरं तर हे पैसे देताना आमच्यावर कायम बंधनं टाकली. त्यामुळे खरं 2 वर्षामध्ये असं असून सुद्धा उद्धवजींनी महाराष्ट्र सुस्थितीत करण्याचं काम या ठिकाणी केलं. कोरोना कालावधीमध्ये सुद्धा मोफत उपचार सगळ्या रुग्णांना, खरं तर आमच्यासारखे रुग्ण सुद्धा जिल्हा रुग्णालयातच बरे होऊन या ठिकाणी गेले. आणि त्यामुळे अशा माणसांना आपल्याला सांभाळलंय आणि अशा माणसाच्या पाठीशी आपण या ठिकाणी राहिलं पाहिजे. आज खरं तर गेल्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये मोदी सरकारने अनेक गोष्टीमध्ये खरं तर आपल्याला सांगितले, प्रत्येक आज टीव्हीवर जाहिरातीने 2 कोटी लोकांना आम्ही घरं दिली. खरं तर किती लोकांना घरं झाली. आज अनेक ग्रामपंचायतीचे सरपंच या ठिकाणी आहेत. या वर्षी आपल्या गावामध्ये 2 घरं सुद्धा जाणं मुश्किल या ठिकाणी झालं. परंतु 2 घरं झाली तरी या ठिकाणी एवढ्या वर्षात अनेक घरं प्रत्येक गावामध्ये झाली. मग त्या योजनेचं नाव होतं इंदिरा आवास योजना म्हणून, आता त्याचं नाव बदललंय. परंतु या इंदिरा आवास योजनेतनं अनेक घरं झाली, पण कधी त्याचं कुठे मारली कोणी नाही. परंतु कालच अमरसेन आणि आम्ही नेरूरला गेलो होतो. तिथले ग्रामपंचायत सदस्य सगळे एकच घर मंजूर झालंय नेरूरमध्ये. आणि तिथले ग्रामपंचायत सदस्य, तिथले भाजपचे कार्यकर्ते, ज्याचं घर मंजूर झालंय तो खरं तर आमच्या सरपंचांनी ते कागदपत्र केले म्हणून ते घर मंजूर करून घेतले. ते शेखर गावडे तिथे बसले आहेत आणि त्या घराच्या फुटी मारायला ही भाजपची मंडळी आली. ते म्हणाले तुम्ही कशाला आलात, काय झालं. तर ते म्हणले नाही आम्हाला फोटो काढायचा आहे आणि तो मोदींना पाठवायचा आहे की मोदींमुळे हे घर झालं. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीमध्ये हे खरं तर आपला लाभ घेण्याचा प्रयत्न करतात. कुंभारवाडीमध्ये आम्ही कसालमध्ये गेलो होतो. पाटील साहेब एका आमचाच कार्यकर्ता, त्याला मुलगी झाली आणि लेक लाडकी योजना तर अनेक वर्षाची आहे. दुसरी मुलगी झाली तर त्याला 5,000 रुपये आता मुदत वाढलेली आहे. त्याला भाजपच्या कार्यालयातनं फोन आला, तुम्हाला ते पैसे मिळालेत काय. होय म्हणाले. मुलगी कशी आहे, होय म्हणाली. आता हे पैसे आणि मुलगी तुम्हाला मोदींमुळे झाली असं त्यांनी सांगितलं. तेव्हा तो माझ्या लग्न मी केलंय, बायको माझी आहे आणि पैसे मोदींमुळे कसे. आणि खरं तर म्हणजे लोकांना त्यांना प्रश्न विचारायला लागले आहेत. आणि मोदीच्या नावावर यावेळी लोक इतकी त्रस्त झाली आहेत. डिझेल आज खरं तर शेतकऱ्यांना 2,000 रुपये किती शेतकऱ्यांना मिळत आहेत. परंतु आपण आपल्या गावापासून सुरुवात करूया. आपण जो पॉवर टेलर 4 वर्षापूर्वी 5 वर्षापूर्वी दिवसाला 2-3 हजार रुपये मिळायचा, तो आता तासाला 400 रुपये त्याचे या ठिकाणी घेतात. जे आपल्याला पेट्रोल 70 रुपये मिळायचं ते आता 110 रुपये या ठिकाणी झालं. जे आपल्याला खत 250-300 रुपये मिळायचं ते आता खत 1400 रुपये झालंय. या सगळ्यांचा विचार आपल्याला 7 तारीखला मतदान करण्याच्या आधी आपण केला पाहिजे. एवढंच थांबणार नाही तर आपण सुद्धा लोकांना सांगितलं पाहिजे की विनायक राऊतांच्या माध्यमातून काय कामं झाली. विनायक राऊतांनी या ठिकाणी आपल्या खासदारकीच्या 10 वर्षामध्ये कोणाला त्रास दिला का, कुठल्या कार्यकर्त्याचं अपहरण केलं काय, कोणाच्या प्लॅन्टवर दगडफेक केली की काय. की आपण बघितलं असाल की सुसंस्कृत खासदार म्हणून आता खरं तर इथले निलेश राणे ते सुसंस्कृत माझी 2 मुलं म्हणून सांगतायत. 1-2 महिन्यापूर्वीच चिपळूणला सभा झाली. त्या सभेमध्ये त्यांनी सुसंस्कृतपणा दाखवला. तो सुसंस्कृतपणा आपण सर्वांनी बघितला असेल. आणि निवडणुकीपुरते ही लोक काही आश्वासन देतील किंवा सुसंस्कृत राहण्याचा वाव आणतील, परंतु ह्यांच्या नसानसामध्ये गुंडगिरी भरलेली आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये नारायण राणेंना पुन्हा एकदा या जिल्ह्यापासून आपण हद्दपार केलं पाहिजे एवढं या ठिकाणी सांगतो आणि आपलं सर्वांचं या ठिकाणी रजा घेतो. आज बांदगुडे पाटील साहेबांचे विचार ऐकल्याला या ठिकाणी आलेला. खरं तर हा माणगाव खोरा आपला निष्ठावंत शिवसैनिकांचा बालेकिल्ला आहे. या ठिकाणी अनेक वेळा हा बालेकिल्ला फोडण्याचा प्रयत्न झाला, परंतु तुमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी या विभागात अनेक आमदार दिले. खरं तर आम्हाला सुद्धा गेल्या शिवसेना फुटली त्यावेळी आम्हाला सुद्धा अनेक आमिषे होती, आम्हाला सुद्धा मंत्रिपदाची आमिषे होती. परंतु आम्ही एकच ठरवलं की ज्या सर्वसामान्य लोकांनी आमच्याकडे 1 रुपया न घेता मला आमदार केलं, खासदार साहेबांना खासदार केलं आणि त्या लोकांचं कधीही या ठिकाणी अपेक्षा वगैरे करायचं नाही. त्या लोकांची निष्ठावंत करायचं आणि त्या लोकांची आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या रक्तापर्यंत या ठिकाणी आम्ही निष्ठावंत या ठिकाणी राहू असं या ठिकाणी आवाहन या ठिकाणी करतो. आणि पुन्हा एकदा माणगाव खोऱ्यामध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचा झंझावत या ठिकाणी असाच या पुढच्या काळात सुरू राहील असा विश्वास या ठिकाणी करतो.
महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे हे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यासोबत सावंतवाडी प्रचार दौऱ्यात आहेत। या प्रचार दौऱ्यात धामधुमीत राणे सावंतवाडी शहरात आले असता त्यांनी आपल्या ड्रायव्हरला गाडी थांबवण्यास सांगितले। पाहूयात नेमकं काय घडलंय। महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे प्रचार दौऱ्यात सावंतवाडीत होते। सोबत होते शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर। प्रचार बैठक आटपून पुढे जात असताना राणेंनी ड्रायव्हरला गाडी थांबवण्यास सांगितली। समोर उभ्या असलेल्या चिमुकल्यांना हाक मारत बोलावून घेतलं। गाडीतील चॉकलेट मुलांना देत त्यांची आस्थेनं विचारपूस केली। यावेळी सोबत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरही होते। हिरवी राणे म्हटलं की त्यांचं आक्रमक रूप समोर येतं। विरोधकांच्या नाकी नऊ आणणारे राणे समोर येतात। मात्र प्रचाराच्या धावपळीत राणे केसरकरांचं एक वेगळं रूप या निमित्तानं दिसून आलं। विनायक गावस, कोकण साद लाईव्ह, सावंतवाडी। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। राणेंनी कॅलिफोर्निया करण्यापेक्षा कोकण भकासच केलं। विनायक राऊतांचा हल्लाबोल। राऊतांसाठी नितीन बांगुडे पाटलांची माणगावात सभा। आणि वैभव नाईक राऊत बनू नका, दीपक केसरकरांचा सल्ला। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची। पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह। धन्यवाद।